मीरा भाईंदरमध्ये आज महापौर पदाची निवडणूक होणार आहे आणि महापौर पदासाठी भाजपकडून डिंपल मेहतांनी अर्ज दाखल केलाय। मात्र यावरून मीरा भाईंदरमध्ये मराठी एकीकरण समितीनं एल्गार पुकारलाय। भाजपनं अमराठी उमेदवार दिल्यामुळे एकीकरण समितीनं मोर्चा काढण्याचा हा निर्णय घेतलेला आहे आणि मीरा भाईंदरमधल्या या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे। आयोजकांना मनाई आदेशाची नोटीस बजावण्यात आली आहे, त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये पुन्हा एकदा मराठीवरून वातावरण तापण्याची शक्यता आहे। तर आज मीरा भाईंदरमध्ये काय नेमकं होतं आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे। मराठी एकीकरण समितीनं आज महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि मराठी महापौर पदासाठी पुन्हा एकदा हा एल्गार एकीकरण समितीनं पुकारलेला आहे। तर मीरा भाईंदरमध्ये आज या एल्गारामध्ये मोर्चा निघणार आहे। या मोर्चाकडे कशा पद्धतीनं नेमकं पाहिलं जाते बघायला लागणार आहे। त्याचं कारण पोलिसांनी एक तर परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे या मोर्चाचा काही परिणाम होणार का, मोर्चा निघणार का, याकडे आपलं लक्ष असेल।